सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इंडियन पॅनोरमा या सेक्शनमध्ये इफीमध्ये फिल्म सिलेक्ट होणे आमच्यासाठी खूप महत्त्वाची गोष्ट होती आणि खूप मोठी गोष्ट होती. पण आमचं ते सगळ्यात पहिलं मोटिव्ह आहे की ही फिल्म जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचायला पाहिजे. आणि डिप्रेशन अवेअरनेस असू दे, रिलेशनशिप क्रायसिस असू दे किंवा सुसाईडशी रिलेटेड कुठलेही विषय असू देत, सध्याच्या काळामध्ये खूप मोठ्या प्रमाणावरती आपल्याला हे होताना दिसतं. तर ही ॲक्च्युली मला काळाची गरज वाटते आणि इफीसारख्या प्लॅटफॉर्मनी DFF डिरेक्टरेट ऑफ फिल्म फेस्टिवल्स असू देत किंवा ज्युरीज ज्यांनी फिल्म निवडली त्यांचे मला मनापासून धन्यवाद द्यायचं. फिल्मबद्दल थोडीशी वन लाईन. ह्या फिल्ममध्ये बेसिकली एका मुलीचा प्रवास आहे जी रिलेशनशिप मधून त्रस्त होऊन किंवा ब्रेकअप आणि या विषयामुळे प्रचंड त्रस्त आहे आणि त्या काळामध्ये तिला जीव द्यावा असा वाटतो. पण जेव्हा ती जीव देण्याचा प्रयत्न करते तेव्हा निसर्ग तिला अशा इतक्या सहज पद्धतीने जीव देऊ देत नाही आणि त्यानंतर तिला रिअलाईज होतं की आपलं आयुष्य किती किमती आहे आणि ते कोणासाठी तरी म्हणून फुकट घालवणं योग्य नाही. हा एक बेसिक सिनॉप्सिस. डिझायनिंग खरं तर ही एक वेगळी गोष्ट आहे फिल्मचा एक मोठा सगळा एक कॅनव्हास असतो. माझा अनुभव म्हणजे मी पर्सनली खूप एक्सपिरियन्स केलं. आमचे जे डायरेक्टर आहेत त्यांनी प्रत्येका माणसाला खूप छान गाईड केलं की त्यांना कसं हवं आहे. त्यांनी प्रत्येक गोष्ट खूप छान आम्हाला समजवली आणि आम्ही सगळ्यांनी प्रयत्न केला की आम्ही ते तसंच्या तसं एक्झिक्यूट करू. पण ह्या फिल्मला इतका एक पर्सनल अप्रोच आहे कारण जो एक लाँग शॉट आहे या फिल्मची जी खासियत आहे एक लाँग शॉट आहे तो आपण जेव्हा फिल्म बघतो तेव्हा रिअलाईज होतं की आपण जे काही क्रिएट केलं आहे त्याचा इम्पॅक्ट किती मोठा पडतो आहे आणि तो किती पर्सनली आपण सगळे घेऊ शकतो. सिनेमॅटिकली या फिल्मचा एक आम्ही फॉर्म वापरला आहे अशा पद्धतीने की ही फिल्म 30 मिनिटाची आहे तर त्यामध्ये एक 27 मिनिटाचा लाँग कंटिन्यूस शॉट आहे. तर लाँग कंटिन्यू शॉट असण्याचं कारण त्यामागचं असं होतं की जेव्हा कुठलाही ऑडियन्स पूर्ण सिनेमा इतक्या मोठ्या काळामध्ये अजिबात कट नसताना बघतो तेव्हा तो तिथे असण्याचा अनुभव करतो जास्तीत जास्त मोठ्या प्रमाणात. तर त्यासाठी आमचा हा प्रयत्न होता आणि आज तो काही प्रमाणामध्ये उतरतानाही दिसतो आहे आणि त्याबद्दल निश्चितच आनंद आहे. थँक्यू सो मच. माझं नाव ओंकार दिवाडकर. मी या फिल्मचा स्क्रीन रायटर, डिरेक्टर, एडिटर आणि प्रोड्युसर. फिल्मचं नाव स्टील अलाइव्ह.